नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्हास्तरीय योजनोत्सवाचे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी केले उद्घाटन. 19 डिसेंबराक गोंय मुक्ती दिसा निमित्यान नव्यान स्थापन जावच्या अखिल भारतीय कोंकणी साहित्य संघा वतीन विशेष कार्यक्रमाचे आयोजन. बेळगाव अधिवेशनात सुवर्णसौधे कडेन बीजेपी सरकारा विरुद्ध काँग्रेस प्रमुखालय आरोपाचे आंदोलन. उत्तर कन्नड जिल्हा एमएलसी सदस्य श्री गणपती उळवेकरांक घेतली मुख्यमंत्र्यांनी भेट. बस आणि दुचाकीची धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. डिझेलान भरिल्ले टँकर पलटी, गळती जाल्ले डिझेल व्हरूंक ग्रामस्थांची भीड. आतपळ्या सविस्तर खबरो. जिल्हास्तरीय युवजनोत्सव कार्यक्रमाचे कारवारात जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी उद्घाटन केले. कारवार जिल्हास्तरीय युवजनोत्सव कार्यक्रमाचे गुरुवाराक कारवारच्या जिल्हा रंगमंदिरात मान्य जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी उद्घाटन केले. हो कार्यक्रम जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते, नेहरू युवा केंद्र तसेच जिल्हा युवा संघ हेमगेल्या संयुक्त आश्रयान या युवजनोत्सव कार्यक्रमाक दिवली पेटवून जिल्हाधिकाऱ्यांनी चालना दिली. मुखेल सोयीर म्हूण कारवार मेडिकल कॉलेजाचे अपेक्ष पवार, कन्नड संस्कृती खात्याचे एन.जी. नायक, क्रीडा खात्याचे जी. गायत्री, नेहरू युवा केंद्राचे यशवंत यादव आणि इतर संबंधित खात्याचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. या युवजनोत्सव स्पर्धेत लोकसंस्कृतीचे गीत, नृत्य, एकांकी नाटक, शास्त्रीय गायन, शास्त्रीय वादन, हार्मोनियम, गिटार, भाषण अशा 9 विभागात स्पर्धा आयोजन केली. तेतूंत 15 ते 29 वर्षाच्या भितरल्या 195 पेक्षा जास्त स्पर्धाळूंन भाग घेयलो. विजेत्याक नगद बक्षीस आणि प्रमाणपत्र दिवन गौरव केलो. प्रथम येयल्याक राज्यस्तरीय निवड केला. स्पर्धकाक जेवणाची आणि बसाची व्यवस्था केली. या कार्यक्रमात महादेव राणे हेमी स्वागत केले. प्रकाश रवणकर हेमी अखेर आभार मानले. कार्यक्रमाचे निर्णायक म्हण श्री रामा नायक, श्री टी.व्ही. हरिकांत, श्री शिवानंद भट, श्री मोहन किंदळकर, श्री अनंत हेमी आशिल्ले.
19 डिसेंबराक गोंय मुक्ती दिसा निमित्यान नव्यान स्थापन जावच्या अखिल भारतीय कोंकणी साहित्य संघा वतीन विशेष कार्यक्रमाचे आयोजन. रवींद्र भवन मडगांव गोंय आणि नव्यान स्थापन जावच्या अखिल भारतीय कोंकणी साहित्य संघ हेमी 19 डिसेंबर दिसा याने गोंय मुक्तीच्या साठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन केला. या कार्यक्रमाची वेळ दनपारा 3:30 वाजताना असा. पहिले सत्रात ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि कोंकणी साहित्यिक श्री नागेश करमली हेमगेलो सत्कार असा. नंतर पुस्तक प्रकाशनाचो कार्यक्रम असा. मुख्य अतिथी श्री दामू नाईक माजी आमदार आणि अध्यक्ष रवींद्र भवन मडगांव, तर मानाचे सोयरे डॉक्टर हरिश्चंद्र नागवेकर आणि श्री मोतीलाल वेर्णेकर. पहिल्या सत्राच्या कार्यक्रमाची अध्यक्षता आसात सौ उषा उल्हास राणे, अध्यक्ष कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड, तसेच अध्यक्ष अखिल भारतीय कोंकणी परिषद गोंय. ह्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात मुक्त सांज ह्या शीर्षका अंतर्गत विशेष कवी संमेलनाचे आयोजन केले असा. ह्या कवी संमेलनाचे अध्यक्ष जावन आसात ज्येष्ठ साहित्यिक श्री देवीदास कदम. ह्या कवी संमेलनात गोंयच्या कवी आणि कवयित्री बरा सदाशिवगड कारवारचे कवी, नाटककार, लेखक, अनुवादक, आकाशवाणी कलाकार श्री संदेश श्रीकांत बांदेकर हेमगेलो सहभाग असा. हेमी हेजी पहिली राज्य आणि राष्ट्रीय स्तरार कविता सादर केली असा. या पुराय कार्यक्रमाक कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन हार्दिक शुभेच्छा. बेळगाव अधिवेशना सुवर्ण सौधे कडेन बीजेपी सरकाराविरुद्ध काँग्रेस प्रमुखाले आरोपाचे आंदोलन. कारवार राज्यात बीजेपी सरकार कामगारीतले 40% कमिशन घेता असो आरोप करून काँग्रेस पक्षाच्या प्रमुखान बेळगावच्या सुवर्ण विधान सौधे आंदोलन केले. बेळगावच्या काँग्रेस कार्यालयाकडेच्यान सुवर्ण सौधेकडेपर्यंत मिरवणूक काढणं बीजेपी सरकाराविरुद्ध भ्रष्टाचाराचो आरोप करून सुवर्ण विधान सौधेच्या प्रवेशद्वाराकडे वचून भितर प्रवेश करू वयताना पोलिसांनी गेट बंद करून तेमकां आडयले. बेळगावात अधिवेशन चलतेर आसा म्हूण मुख्यमंत्र्याले लक्ष वेधूक या आंदोलनात केपीसीसी अध्यक्ष श्री डी.के. शिवकुमार, विधानसभेचे विरोधी पक्ष नायक सिद्धरामय्या, विधान परिषद विरोध पक्षाचे नायक एस.आर. पाटील, एच.के. पाटील, रमेश कुमार, आर.बी. देशपांडे आणि इतर काँग्रेस प्रमुखान या आंदोलनात भाग घेयलो. या वेळार हळयाळचे आमदार श्री आर.बी. देशपांडे हेमी उत्तर कन्नड जिल्ह्यात नोव्हेंबर-डिसेंबर महिन्यात पडिल्ल्या अकस्मात पावसान हाहाकार माजयलो आणि शेतकऱ्याले पिकाचे खूप नुकसान झाले आणि सरकारी अधिकारी फक्त पंचनामो करते आसात. मंत्र्यान या विषयाकडे गंभीर विचार केला ना. हेच पहिलेच्या राज्य सरकारान शेतकऱ्याली समस्या सोडवसाठी पिकाचे कर्ज माफ केले, पण आता रैताली समस्या वाढतेर आसात, पण सरकार बेफिकीर आसा असो तेमी आरोप केलो. उत्तर कन्नड जिल्हा MLC सदस्य श्री गणपती उळवेकरांक घेतली मुख्यमंत्र्याली भेट. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याचे नूतन MLC सदस्य श्री गणपती उळवेकर हेमी काल बेळगावच्या सुवर्ण सौधेत मान्य मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई आणि स्पीकर श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेली भेट घेतली. या वेळार गृहमंत्री अर्ग ज्ञानेंद्र, श्रीरामुलू, आनंद सिंग, सुनील कुमार हेमी हजर आशिल्ले. या वेळार MLC निवडणुकीत विजय मेळयले बद्दल सभापती, मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यान उळवेकर हेमकां अभिनंदन केले. या वेळार बीजेपी पक्षाचे मंत्री आणि स्पीकर हेमचे कडेन उत्तर कन्नड जिल्ह्याच्या ग्रामीण प्रदेशात अभिवृद्धी कामगारी बद्दल पक्षाच्या प्रमुखान सहकार करू जाय असे उळवेकर हेमी तेमकां विनंती केला असे कळयला. बस आणि दुचाकीची धडक, दुचाकी सवार गंभीर जखमी. शिरसी तालुक्याच्या दासनकोप्पा हिंगा रात्री हावेरीच्यान शिरसी येवची वायव परिवहन मंडळाची बस आणि एक दुचाकीची समोरासमोर धडक बसून दुचाकी चालकाक गंभीर जखम जावन चिंताजनक स्थितीत असा. या प्रकरणाची नोंद बनवासी पोलीस ठाण्यार जाला. जखमी व्यक्ती शिरसी तालुक्याचो प्रकाश लिंगप्पा संतोळी वय 50 असे कळयला. बनवासी PSI हनुमंत बिरादार घटनास्थळार भेट दिवन पुढलो तपास चालू असा. डिझेलां भरिल्ले टँकर पलटी, गळती जाल्ले डिझेल व्हरूंक ग्रामस्थांली भीड. होन्नावर मंगळूरच्यान सिद्धापूर पेट्रोल पंपार पेट्रोल आनी डिझेल पुरवचे HP कंपनीचे
टँकर पलटी जाऊन टँकरांतल्यान गळती सुरू झाली. राष्ट्रीय महामार्ग 69च्या अळवंकी भाताच्या गिरणीकडेन हे टँकर पलटी झाले. पेट्रोल आणि डिझेल गळू लागले. हे पळोवन स्थानिकांन ते भन व्हरूंक गर्दी केली. त्या जाग्यार कितें जास्त कमी जाल्यार कितें अनाहूत घडू शकताले आणि तशें कितें अनाहूत घडल्यार पुराय गांवचो गांव अपायात पडू शकतालो म्हण स्थानिकाल्या या बेजबाबदारपणाक लगाम घालसाठी जाग्यार पोलीस अधिकारी आणि अग्निशामक दलाचे अधिकारी येवन परिस्थिती नियंत्रण हाडली. टँकरांतले डिझेल पेट्रोल दुसऱ्या टँकरांत घालून थिंच्यान सिद्धापूर व्हरतो पर्यंत पोलीस बंदोबस्त दवरिलो. अखेर रात्रीन हे काम पूर्ण जाले. या घटनेची नोंद होन्नावर पोलीस ठाण्यात दाखल झाला असे कळण्यात येयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.